Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हनुमान जयंती साजरी होत आहे. त्या दृष्टिकोनातून कणकवली देखील कांबळे गल्लीच्या वतीने बाल गोपाल हनुमान मित्र मंडळाच्या वतीने येथे हनुमान जयंती साजरी होत आहे. आपण हनुमान मंदिरात आहेत. आज दर्शन देखील घेतलं हनुमान जयंतीनिमित्त आपण कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून. या ठिकाणी हे हनुमानजीचे भक्त आहेत. बाल गोपाळ मित्र मंडळाच्या वतीने हे दरवर्षी हनुमान जयंती साजरी करतात आणि याच निमित्ताने आज यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीने ही हनुमान जयंती साजरी होते. गेली कित्येक वर्ष ह्या हनुमान जयंतीनिमित्त येथे सर्व जे बाल गोपाळ मित्रमंडळाच्या वतीने लहान मुलं असतील, मोठी माणसं असतील, वयोवृद्ध असतील, हे यांचे विविध वेगवेगळ्या स्नेह संमेलन होतं, मोठे कार्यक्रम होतं. आज देखील जल्लोषाचा कार्यक्रम आहे. आज येथील मंडळाचे सदस्य आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगता. सकाळपासूनच सर्वप्रथम बाळगोपाळ हनुमान मित्रमंडळाच्या वतीने सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या हनुमान जन्मोत्सवाच्या सर्वांना आधी प्रथम शुभेच्छा. आणि त्यानंतर आजच्या सकाळपासून 6:30 वाजता आज हनुमान जन्मोत्सव या मंदिरात पार पडला. अगदी फटाक्याच्या जल्लोषात हा जन्मोत्सव पार पडला. त्यानंतर आता एक प्रसाद वाटप चालू आहे. लोकांची गर्दी इथे होती आहे जन्मोत्सवाच्या या दर्शनाला हनुमंताच्या. आणि दुपारी 1 वाजता आरती आणि त्यानंतर महाप्रसाद आहे. बरोबर 4 वाजता सत्यनारायणाची महापूजा आहे आणि एक 7 वाजता जल्लोषाचा मोठा कार्यक्रम आहे. आणि त्यासाठी एक आमचे मंडळाच्या वतीने सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन हा कार्यक्रमाचा आनंद लुटावा. कारण की ह्या कार्यक्रमात लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत हा कार्यक्रम करण्याची सगळ्यांनी इथे भाग घेतलेला आहे आणि तो पाहण्याची सगळ्यांनी संधी दवडू नये अशी माझी एक विनंती आहे आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सायंकाळी जल्लोषाचा कार्यक्रम आहे. आपण मुख्य कार्यक्रमाचे मंडळाचे सदस्य आहात, काय सांगताय. सकाळपासूनच आध्यात्मिक कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात होत असतानाच संपूर्ण गेले कित्येक वर्ष बाळगोपाळ हनुमान मंदिरामध्ये हा जन्मोत्सव सोहळा संपन्न केला जातो. आजही असाच प्रकारे संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक 7 वाजता जो प्रमुख कार्यक्रम आहे बाळगोपाळ हनुमान मित्र मंडळ कणकवलीचा जल्लोष 2023चा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय परमहंस भालचंद्र महाराज संस्थानाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेशजी कामत साहेब आणि संपूर्ण संस्थानाचे कार्यकारी मंडळ या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ केला जाईल. आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा असा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे लकी ड्रॉ. अत्यंत विलोभनीय असा लकी ड्रॉचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार. ते अत्यंत चांगली पारितोषिकं या लकी ड्रॉच्या माध्यमातून आमच्या रसिक प्रेमींना या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांनी तिकीट काढलेलं आहे त्यांनी आपलं तिकीट घेऊन या आणि नक्कीच या कार्यक्रमाची मजा लुटा. सायंकाळी 7 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. निश्चितच काही महिला भगिनी आहेत. बरीच वर्ष आपण हनुमानची सेवा करत आहे. 50 वर्ष जवळजवळ हा हनुमान जयंतीचा कार्यक्रम होत आहे. पण आता काय फक्त सगळ्या आपल्या सिंधुवासियांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला पूजेचा मान मिळाला आहे आज, काय सांगता. होय, मी खूपच आनंदी आहे. सकाळी जी पूजा झाली माझ्या भावाने केली. आता जी एकादशमी होती त्याचा मला मान मिळाला, तो मी योग्यरित्या पार पडला. याही पुढे पार पडेल आणि सर्वांचे मी धन्यवाद म्हणतो आमच्या मंडळाचे आणि धन्यवाद. निश्चितच हे सर्व होते हनुमान भक्त यांनी सांगितलेलं आहे. हनुमान जयंतीनिमित्त आपण येथे समाधानी आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही हनुमान जयंती साजरी होते. आजच्या घडीला येथे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. सायंकाळी रात्री उशिरापर्यंत देखील विविध कार्यक्रम येथे पार पडणार आहेत. त्यामुळे आपणही आज हनुमान जयंतीनिमित्त प्रत्येक मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे एवढेच मी सांगतो. उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.